विनायक विनायक आपल्याला विनंती असेल आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्यासाठी यायचंय मित्रांनो. लगातार प्रत्येक सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा किताब घेण्याचं काम, याचा अर्थ किती महत्वपूर्ण कामगिरी आपल्या संघासाठी सतत करतोय तो विनायक. काय कामगिरीच्या जोरावरती आपल्या संघाला ग्रँड फिनाले मध्ये दाखल केलं. एक पाऊल मजबूत आणि आदरणीय परेश दादा आणि थिराडे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ द मॅचचा किताब त्याला सुपूर्द करायचंय. आपण या ठिकाणी दीपज्योती कम्प्युटरच्या माध्यमातून पहिली जोडी पाहतोय. अभि आणि किरण पालसेतकर. क्षेत्ररक्षण पहिलावलं जाते ते वाघसाई माता खोडेवाडी या संघाकडून नितेश पहिलं षटक घेऊन येणार आहे. पंच पाहतोय आपण शैलेजी मोरे, रोशन आणि विनय जगदाळे असं त्रिकूट काम करताना विनय या ठिकाणी मात्र नितेशच्या माध्यमातून पहिला चेंडू फेकला गेलाय आणि हा चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळत आहे. वाईड चेंडू अवांतर धावेनं खातं उघडले जाते संघाचं. मात्र नितेश एक जबरदस्त खेळाडू आहे ज्याच्या मार्फत एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण पाहत असतो. तो सार्थक मात्र या ठिकाणी चूक करतोय. अभि मात्र हवी ठरतोय. अभिच्या बॅट मधून एक सणसणीत चौकार आणि निश्चितच एक उत्तुंग धावांचा डोंगर करण्याच्या इराद्यानं या वेळेला मात्र शंकरला मानलं पाहिजे. शंकर वाईट चेंडू घोषित केला पंचानं. पंचांच्या मार्फत वाईट चेंडू. एक अवांतर धाव तर निश्चितच वाढणार आहे. धाव संख्या होती आहे ती 6. या वेळेला मात्र एक चांगला फटका मारायचा आहे आणि या 2 धावी निश्चित संघाची धावसंख्या होती ती 8. नितेश शिर्के सुंदर फटका, काय अचूक पकडलाय. बंटी होडेचं कौतुक आहे मित्रांनो. स्वतः संघ मालक आहे, कमी उंची आहे पण गगनाला अगदी भिडणारी सुपरमॅनची कामगिरी. आणि पुन्हा एकदा नितेशच्या माध्यमातून स्वतःच्या बॉलिंग मध्ये सफाईपूर्वक चेंडू अडवला जातोय. पुन्हा एकदा नितेश, वाव जबरदस्त फटका, पण तेवढ्या सक्तीने फटका अडवला जातोय. नाट्यमय परिस्थिती मैदानामध्ये तयार होते. कधी अभि तर कधी किरण पालसेतकर. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय या ठिकाणी धाव संख्या आहे ती 8. बंटी, ज्या बंटीनं मोठमोठ्या खेळाडूंची वाजवली होती घंटी, कारण आपण पाहिलं 6 चेंडू मध्ये एकही धाव नाही, 4 मोठमोठे मोहरे गारद केले होते. तोच बंटी होडे. काय कामगिरी केली होती मित्रांनो, तोच बंटी. पण या वेळेला बंटीवरती प्रहार करतोय कारण समोर मात्र आहे तो किरण. किरण आणि किरणचा नाद करायचा नाही. आतापर्यंत मला वाटतं किरणनं सुद्धा 2 मॅन ऑफ द मॅचचे किताब पटकावलेले आहे. किरणची बॅट तळपते, किरणची बॅट उत्तुंग फटकेबाजी करते आणि तोच किरण काय फटका मारतोय. कारण या ठिकाणी किरण मात्र जबरदस्त फलंदाजी करताना आपण पाहतो. किरणची फलंदाजी बहरते आणि बंटीवरती लगातार प्रहार करतोय.
वाटलं नाही की पहिल्या सामन्यामध्ये बंटीनं अशा प्रकारचं सामर्थ्य दाखवून उत्कृष्ट गोलंदाजी केली असेल. अजूनही एक फटका बसला तर प्रणीत कडून 500 रुपयाचं बक्षीस सुनील दादा गुरव यांनी अनाऊन्स केलं आणि निश्चितच प्रणीत दादा टाकळे यांनी लावलेला बक्षिसाचा मानकरी ठरतो तो किरण पालसेतकर. नाद करायचा नाही, प्रत्येक चेंडूवरती प्रहार चढवला जातोय. आणि मित्रांनो लगभग खिशातून प्रणीत दादांचे पैसे बाहेर आले होते आणि तेवढ्यातच फटका मारला चौकाराचा आणि 500 रुपयाचा दावेदार ठरतोय तो या ठिकाणी किरण पालसेतकर. धावसंख्या होती ती 24. काय लढलंय, काय भिडलंय, काय जबरदस्त पॉवरफुल हिटिंग दाखवली एका उत्कृष्ट गोलंदाजा विरुद्ध. मात्र शंकर जेव्हा गोलंदाजीला येतो ना मित्रांनो त्या वेळेला एक वेगळं चैतन्य निर्माण होतं. शंकरची एक वेगळीच लकब आहे. हो काय दाखवतोय बघा या ठिकाणी. मी या क्रेज वरती भारी आहे, मी या स्टेजला भारी आहे कारण मी एक उत्कृष्ट गोलंदाजी करणार. किती वा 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 वा. पण या वेळेला मात्र थोडीशी गफलत होती, चूक होतीये. आता मात्र शंकर सांगतोय अशा प्रकारच्या चुकीला बाबा माफी नाही, तू सावध हो, पुढचा चेंडू अडव अन्यथा खरं नाहीये काय. पुन्हा एकदा शंकर उत्कृष्ट फटका मारायचा पण आता मात्र समोर अडसर तो नितेशच्या माध्यमातून. नितेश एक उत्कृष्ट ऑलराऊंडर आहे, उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू आहे. आणि शंकरला मानलं पाहिजे मित्रांनो कारण या शंकरनं कमाल धमाल केली होती आणि आता मात्र रनआउटची संधी आहे. आणि उत्कृष्ट फलंदाज मात्र मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहणार. पहिली जोडी फुटते, अर्थात पहिला मोठा मोहरा गारद होतोय तो अभिच्या माध्यमातून आणि त्याची जागा घ्यायला येतोय तो नवीन फलंदाज. या ठिकाणी नाव काय फलंदाज नाव सूरज. जोरदार फटका मारायचा आणि या वेळेला मात्र या 2 धावा ना 2 धावा लेग मॅचच्या स्वरूपात 2 धावा. धावसंख्या होते ती 31. शंकरला मानलं पाहिजे मित्रांनो. या संघामध्ये शंकर असा एक खेळाडू आहे जो किपिंग सुद्धा उत्तम करतो, एसटी रक्षक म्हणून उत्तम कामगिरी करतो, जो गोलंदाजी करतो आणि जो चेंडू सुद्धा चांगल्या पद्धतीने अडवतो. याचा अर्थ शंकरचा टॉप गिअर कायमस्वरूपी असतो. बंटी होडे 4 मारला तर 500 रुपये. कोणाकडून प्रणीत टाकळे. पुन्हा एकदा प्रणीत दादा टाकळे यांच्याकडून बक्षीस जाहीर होतंय. चालू षटकामध्ये जर सलग 4 चौकार लगावले तर प्रणीत दादा टाकळे यांच्याकडून पुन्हा एकदा 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होते. धन्यवाद. अशा प्रकारच्या बक्षिसांचा वर्षाव प्रणीत दादाकडून सुद्धा केला जातो खेळाडूंना प्रभावित करण्यासाठी, खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहित करण्यासाठी, खेळाडूंचा हौसला बुलंद करण्यासाठी प्रणीत दादासारख्या उत्कृष्ट खेळाडूंकडून अशा प्रकारचा बक्षिसांचा वर्षाव केला जातो. बघूया, मला किरणवर खात्री आहे. किरण निश्चितच पुन्हा एकदा सत्यवान धाडवेला पुन्हा एकदा आकर्षक फटकेबाजीनं प्रभावित करतो का. निश्चितच उत्तम फटका मारायचा पण या वेळेला मात्र घडशीच्या माध्यमातून आपण पाहतोय सोहम काय फिल्डिंग करतोय, काय क्षेत्ररक्षण करतोय. सत्यवान पुन्हा एकदा उत्तम फटका मारायचा. याला म्हणतात ऑलराऊंडर नंबर 1 बंटी होडे, स्वतः संघमालक आणि उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावरती या वेळेला किरणला मात्र जखडून ठेवले, बांधून ठेवलं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. उत्कृष्ट फटका मारायचा पण आता मात्र किरणचा नाद करायचा ना मित्रांनो. जोरदार फटका, जोरदार प्रहार केला जातोय. 4 धावा वसूल केल्या जाते. धावसंख्या होते 35. चौथं षटक चालू आहे, निर्णायक षटक चालू आहे या ठिकाणी धाडवेच्या माध्यमातून आणि धावसंख्या आहे ती केवळ 35. किरण सारख्या फलंदाजाला जखडून ठेवणं, बांधून ठेवणं सोपं नाहीये. धाडवेकडून मात्र या ठिकाणी हो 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 शंकरचा अपील आहे. बघूया काय घडणार आहे मित्रांनो. सारे क्षेत्ररक्षक एका जागेवरती येत आहेत, उत्साहाचं वातावरण, एकच लाट निर्माण होते आणि एक किरणच्या माध्यमातून आपण पाहतोय उत्कृष्ट फलंदाज. दरम्यान षटक संपले का जिंकण्यासाठी
36 धावांची गरज आहे. नऊ धावांच्या सरासरीनं 36 धावा धावफलकावर लावण्याची गरज या ठिकाणी असणार आहे. ती वाघजाई माता होडेवाडी संघाला. होडेवाडीमध्ये सुद्धा मातब्बर असे फलंदाज आहे. बघूया आपण या सामन्यामध्ये निकाल कोणाच्या बाजूने असणार आहे, कारण जो उत्तम खेळी करणार त्याच्या बाजूने मात्र निश्चितच विजयाची मोहर लावली जाणार. विजयाचा मानाचा असा शिरपेच्या मध्ये पुन्हा एकदा तुरा रोवला जाणार. या ठिकाणी क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्या आणि दोन्ही धडाकेबाज फलंदाज, दोन्ही फटकेबाजी करणारे फलंदाज, दोन्ही सलामीवीर जोडी येते. कारण ही जोडी अशी आहे मित्रांनो, बंटी ज्याला उत्तम साथ मिळते ती नितेश शिर्केची. तसंच असतं, सरासरीवरच काढायचं असतं. कबड्डीवर पण तसंच झालं, कशाला एक मॅच वाढवायची. किरण, ज्या किरणनं आतापर्यंत सामन्यामध्ये नितेश मात्र फटका मारतो. पहिल्या चेंडूपासून आपला इरादा स्पष्ट केलाय की निश्चितच एक उत्तम दर्जाच्या सामन्यामध्ये आम्हाला विजय हासिल करायचा आहे आणि एक महत्वपूर्ण दबाव टाकायचा आहे किरणवरती. आणि तशी मात्र सुरुवात होते. किरण एक उत्कृष्ट गोलंदाज आहे, पण सुरुवातीपासून जर लई बिघडवली ना तर किरण या ठिकाणी पुन्हा एकदा नियंत्रणात गोलंदाजी करतो का. पण या ठिकाणी मात्र अप्रतिम चेंडू होता. बॅट आणि चेंडूचा स्पर्श झाला होता, मात्र चांगल्या प्रकारे चेंडू अडवला. पुन्हा एकदा सूरजनं, अन्यथा 2 धावा होऊ शकल्या असत्या. किरण पुन्हा एकदा, या वेळेला मात्र तडाखेबाज फलंदाजी करताना चेंडू मात्र या ठिकाणी अडवला जातोय. 3 चेंडू 4 धावा असं समीकरण निश्चितच. 3 चेंडू मध्ये 4 धावा आतापर्यंत वसूल केलेले आहेत. समोर मात्र नॉन स्ट्रायकरला असणार आहे तो बंटी आणि स्ट्राईक वर असणार आहे तो धुवाधार फलंदाजी करणारा, विस्फोटक फलंदाजी करणारा नितेश. या वेळेला मात्र मित्रांनो एकच जल्लोष केला जातोय, कारण एक मोठा मोहरा गारद केला जातोय. तंबूच्या बाजूने रस्ता करतोय तो वन मॅन आर्मी, वन मॅन शो असणारा नितेश शिर्के आणि ज्याची जागा घेण्यासाठी येतोय तो शंकर. शंकर एक असा खेळाडू आहे ज्यानं मित्रांनो ऊर्जा निर्माण केली होती. या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं परेश दादा टाकळे सारख्या मोठ्या खेळाडूला या ठिकाणी यष्टीचित केलं होतं आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहिलं एक मोठा सामना आपल्या बाजूने वळवण्याचं काम केलं. हो, या ठिकाणी दीपज्योती कम्प्युटर्स हा संघ जर विजयी झाला तर आदरणीय प्रणितजी टाकळे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर होतंय. दीपज्योती कम्प्युटर संघानं विजयश्री आपल्या बाजूने खेचून आणली. किरण जबरदस्त नाद करायचा नाही. काय चेंडू अडवला मित्रांनो. केवळ पहिल्या षटकामध्ये 4च धावा दिल्या. एक अव्वल दर्जाचा मोहरा गारद केला आणि आता दुसरं षटक घेऊन येणार आहे तो अवरी. किती उत्कृष्ट फलंदाजी, उत्कृष्ट गोलंदाजी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण सगळ्या बाजूने आपण पाहतोय दीपज्योती कम्प्युटर्स. मात्र समोरचं आव्हान मोडीत काढण्यामध्ये केव्हाही तरबेज असतो, हुशार असतो. देखण्या हेअरस्टाईलनी प्रभावित करतोय तो बंटी होडे. 9 चेंडू घोषित केलाय. एक स्टायलिश बॉय आहे तो होडेवाडी संघाचा स्वतः संघ. बॉल एक वाव देखणा या ठिकाणी जबरदस्त असा ड्राईव्ह ज्याच्या बॅट मधून निघतोय आकर्षक चौकार. गोलंदाजीमध्ये जे जमलं नाही ते फलंदाजीमध्ये करून दाखवतोय आणि मोठ्या सामन्यामध्ये कमाल धमाल चौकार. प्रत्येक चौकाराला टाळ्या वाजल्या जातात मित्रांनो, कारण या ठिकाणी प्रदर्शन बेहतर आहे. समोर शंकर मात्र त्याला इशारा करतोय आहिस्ता चल, कारण या ठिकाणी गरज आहे. पण धावसंख्या होती आहे ती 13. अभि पुन्हा एकदा बंटीसाठी, बंटीची एकदा बाईट चालली मग मात्र खूप कठीण होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बाईट चेंडू
बंटी एक जबरदस्त फलंदाज आहे. बंटी स्वतः संघ मालक आहे. बंटीच्या खांद्यावरती जबाबदारीचा ओझा आणि या जबाबदारीच्या ओझ्यामधून स्वतःला मात्र सिद्ध करण्याची तयारी आहे असा हा बंटी. पुन्हा एकदा अभि बंटीसाठी चेंडू फेकणार आहे. काय खेळणार आहे मित्रांनो पाहूया. पुन्हा एकदा आकर्षक फटका आणि पुन्हा एकदा एक चांगलं क्षेत्ररक्षण. नाद करायचं नाही. किरण पालसेतकरच्या माध्यमातून आतापर्यंत आपण पाहिलं मित्रांनो दोन्ही बाजूमध्ये उजवी कामगिरी करताना किरण आणि याच किरणच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेंडू हातामध्ये दिला जातोय आणि या चेंडूवरती मात्र जोरदार प्रहार केला जातोय. बंटीच्या माध्यमातून धुवाधार फलंदाजीचं प्रदर्शन मित्रांनो. धाव संख्या होती आहे ती 18 19. किती झाले? 5 राहिले का? 9 17 14 17 14 चेंडूमध्ये 17 धावांची गरज आहे. अभिला मात्र या ठिकाणी असे फल ठरवलं कारण अभिच्या प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतो बंटी. पुन्हा एकदा जोरदार प्रहार. ज्या वेळेला बंटी गोलंदाजी करत नाही ना तो त्यावेळेला फलंदाजी मात्र या ठिकाणी झोप उडवतोय तो गोलंदाजाची आणि या वेळेला पंचांना कामगिरी करावी लागते. 2 धावा डिक्लेअर मात्र या ठिकाणी मिळणार आहेत. धावानिशी संघाची धावसंख्या होती आहे ती 2 ना 25. जिंकण्यासाठी 11 धावांची गरज. 12 चेंडू ना 12 चेंडूमध्ये 11 धावांची गरज. शंकर समजून गेलाय. डोक्याला जरी हात लावला तरी मला वाटतं इथून आपण कसं पण चाललो. ही शर्यत कासव आणि सश्याची आहे मित्रांनो. अजून आपण मी आठवण करून देतो परिषदा टाकळे यांच्या टीमची कारण केवळ 15 धावा पाहिजे होत्या पण त्या धावा होऊ शकल्या नाही. अजूनही सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण होऊ शकतं. समोर मात्र विकास कदम गोलंदाजीसाठी आहे. पहिला चेंडू वाईड. हो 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 हलक्या हाताने चेंडू घेऊन काढायचा आहे पण चेंडू बॅटचा आणि चेंडूचा संपर्क नाहीये. धाव होत नाहीये. पुन्हा एकदा विकास कदम शंकरसाठी. विकास कदम आणि शंकर मात्र तगडा शॉट मारू शकतो मित्रांनो पण या वेळेला मात्र 2 धावा असणार आहेत. या 3 वाईड प्लस 2 का 3 धावा. धाव संख्या होते ती 29. शंकरसाठी फटका मारला जातोय. 1 धाव ते पूर्ण केली जाते आणि एका धावेनिशी संघाची धावसंख्या होते 30. बहुधा आपण या ठिकाणी पाहत असतो शंकर पळायला राजी नसतो म्हणजे आपण हो टॅप केलाय चेंडू आणि या वेळेला मात्र निश्चितच 2 धावा असणार आहेत. 2 धावांची संघाची धावसंख्या होते ती 32. हो आता मात्र सुरेख चेंडू होता मित्रांनो. पुन्हा एकदा चेंडू सोडला जातोय आणि या 2 धावा मिळणार आहेत. जिंकण्यासाठी आव्हान मात्र थोडस हलकं केलं जातंय. धावसंख्या होतीये 34. बंटी पुढे सरचाला चेंडू मारतोय आणि मित्रांनो काय विजय संपादन करतोय. अप्रतिम पद्धतीनं गोलंदाजी केली नाही तेव्हा मात्र फलंदाजीमध्ये चुणूक दाखवतोय आणि आपल्या संघाला सहज विजय प्राप्त करून देतो तो वाघजाई माताचा संघ मालक स्वतः कर्णधार बंटी होडे. वाघजाई माता आणि गणेश कृपा ट्रॅव्हल्स या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल आपण सामन्याच्या दृष्टीने तयार राहायचं. नाणेफेकीसाठी